नमस्कार, मी भाग्यश्री डोंगे विकीबी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. संजय राऊत वरील कारवाई संदर्भात सुनील राऊत यांची प्रतिक्रिया. संजय राऊत यांना न्याय मिळेल अशी व्यक्त केली खात्री. नागपुरात ओबीसी युवा अधिकार मंचतर्फे मंडळ यात्रेचे आयोजन. परिणय फुके आणि डॉक्टर महात्मे प्रामुख्याने उपस्थित. आणि संजय राऊत यांच्या अटकेवर परिणय फुके यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीला धरले धारेवर. आज ईडीने त्यांच्याकडे 8 दिवसाची पीसी मागितली होती, परंतु न्यायालयाने 8 दिवसाची पीसी न देता 3 दिवसाची पीसी दिली आहे. 4 तारखेला त्यांना परत एकदा न्यायालयामध्ये हजर करतील. मला विश्वास आहे की संजय राऊत यांनी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही. त्यांना फक्त शिक्षा एकच आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलणं. याच कारणाने संजय राऊत यांना अटक केली आहे. मला खात्री आहे की न्यायव्यवस्था आपले काम चोख करेल आणि संजय राऊत यांना न्याय मिळेल, अशी प्रतिक्रिया सुनील राऊत यांनी दिली आहे. संजय राऊत अधिकारी आए थे, 7:30 बजे से 4:30-5 बजे तक उन्होंने घर सर्च किया. हम चाकू से लेके गए. 5 बजे हम लोग घर से निकले. 6 बजे हम मेरी ऑफिस में आए. 7 घंटा इंतजार करने के बाद रात को 12:40 को संजय राउत को अरेस्ट किया. आज हम इंतजार कर रहे थे 12 बजे से कोर्ट में, लेकिन आज लेट थी. सुबह 1 बजे उन्हें जे जब मैंने देखे गए इंतजार हो गई. अभी उनको कोर्ट हजर किया. हमारा पूरा विश्वास न्याय व्यवस्था में है. ने 8 पीसी मांगी थी, लेकिन आज 8 पीसी न देते हुए न्यायालय ने उनको 3 पीसी दी है. 4 तारीख को संजय राउत फिर एक बार कोर्ट में हाजिर करेंगे और हमें पूरा विश्वास है कि न्याय व्यवस्था परफेक्ट न्याय हमें देगी और संजय राउत को जल्दी बाहर आएंगे. संजय राउत है त्यांच्या चुकांमुळे आज अटकेत आहे, असे मत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलंय. कधी महिलांचा अवमान करायचा, कधी विरोधी पक्षांचा अवमान करायचा, वाटेल ते बोलायचे, पंतप्रधानांबद्दल वाईट बोलायचे, हे बोलत असताना मात्र त्यांना विसर पडला की ते सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाहीत. छत्रपती म्हणायचे, ही तर श्रींची इच्छा. आता यांना अटक झाल्यावर आम्हीही हेच म्हणतो, राऊत यांना अटक ही तर श्रींची इच्छा, असेही मुनगंटीवार म्हणाले. देगा भगवान, 2.5 वर्ष संजय राऊत नावाचा एका व्यक्तीचं राजकारण हे खलनायकी स्वरूपाचं आपण बघितलं. कधी महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात शेतकरी, शेतमजूर, गरीब, रंजगे गांजगे याच्या प्रश्नाच्या ऐवजी कधी आमदारांचा अवमान करत 40 डुक्कर म्हणायचं, रेड्यांना कापण्याची भाषा करायची, एका महिलेबद्दल हरामखोर अशा शब्दाचा वापर करायचा, राज्यपालांच्या संदर्भात निर्लज्ज या शब्दाचा उपयोग करायचा. आणि आपण परवा 70 सेकंदाची क्लिप बघितली असेल. हा जागतिक विक्रम त्यांच्या नावाने नोंदला गेला की 70 सेकंदामध्ये 70 शिव्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, क्रांतीसूर्य क्रांतीज्योतीचा महाराष्ट्र आहे. क्रांतीसूर्य महात्मा राव ज्योतिराव फुगे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुगे यांनी महिलांच्या सन्मानाची शिकवणूक दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा अपमान करणाऱ्यांना टकमक कडेवरून कडेघोट करण्याची आज्ञा दिली. आणि इथं 70 सेकंदात शिवे दिला जायचा. जे विश्वगौरव नरेंद्र मोदी ज्यांना 23 कोटी जनतेनी जनादेश दिला, देशाच्या प्रधानमंत्री प्रधान सेवक म्हणून या देशाची सेवा करण्याचा अधिकार दिला, अतिशय निम्न शब्दात नीच शब्दात बोलायचं. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या, पण केंद्र सरकारविरुद्ध षडयंत्र करण्यासाठी मुद्दाम जाऊन टिकेत यांना गळा भेट घ्यायची, अभिनंदन द्यायचं. 2.5 वर्षात कधी शेतकरी, शेतमजूर, गरीबाचे, अंध, अपंग, निराधार असाही कधी प्रश्न मांडले नाहीत. फक्त निम्न शब्दाचा उपयोग करायचा. आणि आज किती अहंकार आहे. 25 वर्ष आम्ही सत्तेत राहू या अहंकारांनी त्यांना ग्रास गवसा. आणि या अहंकारातून ते चुकावर चुका करत गेलं. ते विसरून गेले की मी चिरंजीव आहे, मी अमर आहे, आमची सत्ता अमर आहे, हा भाव त्यांच्यामध्ये निर्माण झाला. आणि हाच भाव
त्यांच्या हातून चुकांवर चुका करत राहिला। पत्राच्या मध्ये ते अटकले। गोंदिया येथील राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 15 बिरसी तसेच सायकलिंग संडे ग्रुपद्वारा आझादी का अमृत महोत्सव 75वा अंतर्गत आज सकाळी बिरसी येथील राज्य राखीव पोलीस मुख्यालयातून सायकल रॅली काढण्यात आली। या रॅलीचे गोंदिया येथील जयस्तंभ चौक येथे राष्ट्रगान गाऊन समारोप करण्यात आला। स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील प्रत्येक घरावर तिरंगा फडकविला जावा यासाठी जिल्हा प्रशासनाने काटेकोर नियोजन केले आहे। मागेल त्याला तिरंगा उपलब्ध करून देण्याचे सुद्धा नियोजन करण्यात आले आहे। प्रत्येक घर, शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, नगरपालिका व नगरपंचायत कार्यालयावर तिरंगा डौलाने फडकविला जाणार आहे। यालाच बघता गोंदियातील बिरसी येथे असलेल्या राज्य राखीव पोलीस आणि सायकलिंग संडे यांच्या वतीने संयुक्त रॅली काढण्यात आली व रस्त्यात येत असलेल्या प्रत्येक गावात थांबून गावकऱ्यांना आझादी का अमृत महोत्सवाअंतर्गत माहिती दिली। यावेळी घरी तिरंगा कसा फडकवावा याबद्दल देखील माहिती देण्यात आली। वीकेबी न्यूजसाठी गोंदिया येथून सतीश पारधी यांची रिपोर्ट। जसं की सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो। आमच्या गटाचे समादेशक श्रीयुत माशाळ साहेब यांच्या संकल्पनेतून आणि शासनाने दिलेल्या ज्या काही गाईडलाईन आहेत त्यानुसार सर्वसामान्य जनतेमध्ये आपल्या ध्वजाबद्दल सगळी माहिती आपल्याला पाठवायची आहे। आणि हा ध्वज जो आहे 15 ऑगस्ट रोजी सगळ्या घरांवर आपल्याला फडकवायचा आहे। त्याचे ज्या काही गाईडलाईन्स आल्या आहेत त्या गाईडलाईन जनमाणसापर्यंत पोहोचवाव्या ह्या उद्देशाने आपण संडे मॉर्निंग हा सायकलिंग ग्रुप जो आहे गोंदियाचा आणि भारत राखीव बटालियनचे आमचे अधिकारी जवान यांच्या संयुक्त विद्यमानाने भारत बटालियन ते जयस्तंभ चौक तोपर्यंत आपण 18 किलोमीटर सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं। वाटेमध्ये जे काही गाव आले, जे लोक आले, त्यांना आपण या रॅलीबद्दल समजून सांगितलं आणि आपल्या भारताच्या तिरंग्याबद्दल आपण त्यांना समजून सांगितलं। तिरंगा कसा फडकवला पाहिजे, त्याचा मान कसा राखला पाहिजे आणि तो 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये आपल्या प्रत्येक घरावर आपल्याला फडकवायचा ह्या सगळ्याबाबत आपण सविस्तर माहिती दिलेली आहे। सोबतच ग्राम स्वच्छता अभियान आणि व्यसनमुक्ती या सगळ्याबाबतही आपण त्यांना सविस्तरपणे माहिती दिली। नागपुरात आज OBC युवा अधिकार मंचतर्फे मंडल यात्रेचे आयोजन करण्यात आले होते। संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून तसेच माल्यार्पण करून या यात्रेला सुरुवात करण्यात आली। यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते। नागपुरातील संविधान चौकात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून मंडल यात्रेला सुरुवात करण्यात आली। या यात्रेचे आयोजन OBC युवा अधिकार मंचतर्फे करण्यात आले होते। ही चळवळ अनेक वर्षांपासून सुरू आहे, तर ही यात्रा नागपुरातून सुरू होऊन भंडारा गोंदियाकडे जाणार आहे, तर पूर्व विदर्भाचा दौरा करून ही यात्रा परत नागपुरात येणार आहे अशी माहिती आमदार परिणय फुके यांनी दिली आहे। अनेक OBC युवा अधिकार मंचचे कार्यकर्ता उपस्थित होते, तर यावेळी आमदार परिणय फुके आणि डॉक्टर महात्मे प्रामुख्याने उपस्थित होते। OBCंचा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा अदर बॅकवर्ड क्लास असा शब्द वापरला जातो। निश्चितपणे अनेक गोष्टींमध्ये OBC मागास आहेत असं प्रत्येक जागी दिसून येतं। कुठे ना कुठे मंडल आयोग आल्यापासून, मंडल आयोगाच्या सगळ्या शिफारशी येण्यापासून तर आतापर्यंतचा जो काळ आपण जर मोजला तर एकंदरीत OBC त्याचा योग्य आणि परिपूर्ण फायदा उचलू शकलेला नाही आहे। आणि हेच महत्त्वाचं एक कारण सांगून आपल्या मागे तुम्ही माझ्या मागे बघू शकता की एक रथ तयार करण्यात आला आहे। या रथाच्या माध्यमातून मंडल यात्रा सुरू करण्यात आली आहे जी वेगवेगळ्या ठिकाणी जाईल आणि याबद्दल लोकांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी समजावून सांगेल, माहिती देईल त्यांना की कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी कव्हरअप केल्या जाते। आमच्यासोबत काही मुख्य पदाधिकारी आहेत त्यांचे वैरागडे सर, मला सांगा या गोष्टीची खरंच गरज का बरं लागली? बघा, आपण ज्या देशात राहतो तिथे प्रत्येक महत्त्वाच्या प्राण्याची पण गणना होते। जिथे प्राणी गणना होते तिथे OBC हा जो मेजॉरिटी समाज आहे याची गणना न व्हावी ही खूप मोठी शोकांतिका आहे। कारण की असं म्हटलं जातं की ज्या गोष्टीची आपण गणना नाही करत, मोजत नाही, त्या घटनेचं डेव्हलपमेंट कसं करणार, त्या समाजाची डेव्हलपमेंट कशी होणार, म्हणजे तुम्ही बजेट कसं बनवणार, तुम्ही प्लॅनिंग कसं करणार, त्यांच्यासाठी तुम्ही वसतिगृह कसं बांधणार, तुम्ही एज्युकेशन सिस्टीम कशी बनवणार, असं दिसतं आहे की OBC या समाजाला प्रत्येक कोणता पण एक समाज राजकारणी असो त्यांनी हळूहळू दुर्लक्षित केलेलं आहे। पण का बरं याचं कारण नाही कळत आहे। पण एक चांगली गोष्ट आहे की OBC समाज आता जागा झालेला आहे आणि जागा होऊन OBC आपली डिमांड करतो आहे आणि हे हा अधिकार आहे। जर एक इतका मोठा समाज भारताचा त्याची गणनाच नाही होणार, त्याच्या डेव्हलपमेंटवर कोणी लक्षच देणार नाही तर देशाची डेव्हलपमेंट कशी होणार? तर माझं सरळ सरळ मत आहे की मतगणना हे मोठ्या समाजाचा म्हणजे भारताच्या एका मोठ्या घटकाची डेव्हलपमेंटचा पहिला पाऊल राहणार आहे। तर पहिला पाऊल व्हायलाच पाहिजे आणि गणना तर व्हायलाच पाहिजे।
कारण की आपण वाघाची गणना करतो, आपण प्राण्यांची गणना करतो, मग ओबीसीची गणना का नाही? आणि सर्वात शॉकिंग गोष्ट म्हणजे आता जे जनगणना फॉर्म आहे त्याच्यात ओबीसीचा कॉलमच नाही आहे, म्हणजे अर्धा भारत, अर्ध्यापेक्षा जास्त भारतासाठी त्या फॉर्ममध्ये कॉलम नाही आहे. मला वाटतं याच्यापेक्षा मोठा अन्याय तर आहेच नाही. त्यामुळे याच्यामध्ये ओबीसी जागा झाला ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि ही जी मंडल यात्रा आहे ही मंडल यात्रा पूर्ण महाराष्ट्रभरात आणि पूर्ण भारतात पसरायला पाहिजे. आणि 8 तारखेला जो खूप मोठा कार्यक्रम आहे तालकटोरा स्टेडियमला, तिथे सर्व राजकीय पक्षाचे नेते येणार आहेत आणि आपलं आपलं वक्तव्य सांगणार आहेत. असं वाटतं की आता ओबीसीला न्याय मिळणारच आणि त्यासाठी ओबीसी जागा झाला आहे, सज्ज झाला आहे आणि तयार झाला आहे. एकंदरीत सरांनी जो विषय काढला त्यामध्ये महत्त्वाची विषय असा आहे, महत्त्वाची एक गोष्ट येते आहे ती म्हणजे जी जनगणना करण्यात आली, आपण पक्षातर्फे नाही बोलूया, वेगवेगळ्या पक्षांनी आपापली मतं मांडली, पण ज्या पद्धतीनं जी जनगणना सुरू झाली ज्याचा आक्षेप घेण्यात आला की आडनावावरनं ठरवण्यात आलं, सर एकंदरीत हे कितपत योग्य होतं की आडनावावरनं त्यांची जात ठरवून त्यांना ओबीसी आहेत की नाही आहेत हे माहीत करण्याचा प्रयत्न झाला? नाही, आडनावावरून आपण ठरवू शकत नाही, कारण की बरेच आडनाव बऱ्याच जातीमध्ये आहेत, SC ST मध्ये पण आहेत, ओपनमध्ये पण आहेत. त्याच्यावरून अंदाज जो काढलेला आहे माझ्या मते त्याच्या पाठीमागे पण आता असं बोलायला नाही पाहिजे, पण हे योग्य नव्हतं. त्यांनी त्या आडनावावरून शॉर्टकट निवडला, कारण की त्या शॉर्टकटनी तात्पुरतं तो विषय ला हे मिळालं म्हणा, पण त्यांनी फक्त 37% जे फक्त ओबीसीचं दाखिलं ते तसं नाही आहे. ओबीसी हा जवळपास 60% आहे महाराष्ट्रामध्ये, नक्कीच 52% तर नक्कीच वर आहे. म्हणून ती जाती जनगणना व्हायला पाहिजे किंवा महाराष्ट्र सरकारने जी आता सरकार नवीन सरकार आली त्यांनी परत एक आयोग नेमून त्याच्यावर पूर्ण जनगणना व्यवस्थित करायला पाहिजे आणि ते तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर किंवा गाव पातळीवर ते का याच्यातून म्हणजे सगळं डाटा म्हणून करायला पाहिजे ॲक्च्युली. नक्कीच, एकंदरीत जी जनगणना होण्याचा प्रयत्न होतो आहे ती जनगणना निश्चितपणे व्हायला हवी आणि या जनगणनेच्या माध्यमातून ओबीसींना त्यांचा असलेला अधिकार हा मिळायला हवा अशी सगळ्यांची इच्छा आहे. कॅमेरामॅन रोशनसह निलेश फरकाडे, VKB News साठी. सार्वजनिक ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्राबद्दल अपमानजनक शब्द वापरल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यासाठी वाडी शहर शिवसेनेने पोलीस स्टेशन वाडी येथे पोलीस निरीक्षक यांना एका निवेदनाद्वारे त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात मुंबई ही गुजरात, राजस्थान व गैर महाराष्ट्रीयन लोकांच्या भरवशावर चालत आहे, ते जर इथून निघून गेले तर मुंबई नेस्तानाभूत होईल अशा प्रकारचे वक्तव्य केले होते. यांचा वाडी शहर शिवसेनेने निषेध केला असून तशी रितसर तक्रार वाडी पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. राज्यपालांनी यापूर्वी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या वैयक्तिक जीवनावर खेदजनक टिप्पणी करून उभ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला डिवचले होते. संविधानिक पदावर असलेल्या राज्यपालांची खोचक टीका करण्याची सवय मोडत नसल्यामुळे केंद्राने त्यांना परत बोलवावे, अन्यथा शिवसेना महाराष्ट्राचा अपमान सहन करणार नाही याची दखल घेतली जावी अशी नागरिकांची भावना आहे. निवेदन हिंगणा विधानसभा संपर्क प्रमुख राजेंद्र पगारे, सहसंपर्क प्रमुख दिवाकर पाटणे, शहर प्रमुख मानके पाटील यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी शिवम राजे, प्रज्वल अतकरी, दिवानजी रहांगडाले, विलास भोंगडे, कमल तायडे, उमेश महाजन, भोजराज भोंगडे, राघोजी नागलवाडे, रवी अजित इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. विकीबी न्यूज साठी वाडी येथून विलास मांडेकर यांची रिपोर्ट. तर्फे माझ्या सोबत असलेले मुंबईहून आलेले संपर्क प्रमुख राजेंद्र पगारे, मानके पाटील वाडीचे माझे पदाधिकारी, काल माननीय राज्यपाल यांनी मुंबईला जे समाजाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे, गुजराती समाज आणि मारवाडी समाज जर इथून निघून गेला तर महाराष्ट्राची वाताहत होईल, आर्थिक राजधानी मुंबई या नावाखाली नावाजलेली मुंबई ही यांचा सत्यानाश होईल, अशा पद्धतीचं जे स्टेटमेंट दिलं, वक्तव्य दिलं, ते समाजाला घातक आहे, मराठी माणसाला घातक आहे, महाराष्ट्राला घातक आहे या पद्धतीने. त्यामुळे त्यांच्यावर त्यांचा निषेध करण्याकरता, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याकरता समाजात तेज निर्माण होते ह्या स्टेटमेंटमुळे, ह्या वक्तव्यामुळे. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशन वाडीला निवेदन दिलं माननीय PI साहेबांसमोर आणि त्यांना सांगितलं की याच्यावर याची हे निवेदन आमचं वरपर्यंत पोहोचावं, आमचं जे मनोगत आहे इथं आम्ही दिलेलं निवेदन की SP पर्यंत गेलं पाहिजे, तुम्ही शासनापर्यंत गेलेलं पाहिजे, त्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमा झालेलो आहोत आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई व्हावी अशी आम्ही त्यांची डिमांड केली, मागणी केली. जर हे मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये सडकीवर उतरू, आंदोलन करू, एवढं मात्र त्यांच्याशी बोलणं झालं. वेळ झाली आता एका छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर. लव यू दीपिका, बाय.
सब जानना चाहते हैं। मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश। पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities। Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com। विश्रांतीनंतर आपलं स्वागत। हुंड्यासाठी बायकोला मारहाण करून एका व्यक्तीने चक्क तिला मरणाच्या दारात नेऊन सोडले, ही निराशजनक घटना गोंदियाच्या आमगाव तहसील बनायटोलामध्ये घडली। महिलेच्या पतीने महिलेला विष खाऊ घातलेले। महिलेची अवस्था अत्यंत गंभीर असून महिलेला ICU भर्ती करण्यात आले। गेल्या 4 दिवसांपासून तिची मृत्यूशी संघर्ष सुरू आहे। गोंदियामध्ये एका महिलेला दीपपूजेच्या दिवशी तिच्या नवऱ्याने विष खाऊ घातल्याची घटना समोर आली आहे। महिला 4 दिवसापासून मृत्यूशी संघर्ष करीत आहे। आमगाव तहसील बनायटोला रहिवासी सविता धनेंद्र फुरकुंडे गोंदियातील KTSच्या ICU भर्ती आहे। महिलेचा पती धनेंद्र फरकुंडे हुंड्यासाठी महिलेवर अत्याचार करायचा। महिलेच्या पतीने यापूर्वीही हातपाय बांधून तिच्यावर मारहाण तर केलीच, पण पेट्रोल टाकून तिला जाळण्याचा प्रयत्न देखील केला होता। महिलेचा भाऊ जियालाल बागडे याने आमगाव पोलिसांना मागणी केली आहे की महिलेच्या नवऱ्यावर उचित कारवाई केली जावी, पण 4 दिवस उलटल्यावरही कोणत्याही प्रकारची हालचाल होत नसल्याने जर बहिणीचा मृत्यू झाला तर सर्व जबाबदारी तिच्या नवऱ्याची व त्यांच्या परिवाराची असेल, आणि जर महिलेचा मृत्यू झाला तर आमगाव पोलीस अत्याचारी नवऱ्याला अटक करतील का असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय। VKB न्यूजसाठी गोंदियावरून सतीश पारधी यांची रिपोर्ट। मैं जियालाल धनराम बागडे, बड़ा लड़का हूँ। अच्छा। मैं अपने बहन को यहाँ पे अपना बनिया टोला दिए थे, कामता बनिया टोला। अच्छा। तो वो पैसे की मांग कर रहा था, उसके अच्छा। परिवार से पैसे की मांग कर रहा था, पैसे दिए, सब कुछ दिए, और मेरे जीजा है दहेगा वाले, उनसे भी मांग की, मैंने भी उसको पैसे दिया, तो पैसे नहीं दिए। उसका ड्यूटी का दिन था, उस समय की बात है, पैसे नहीं दिए तो वो दारू पी के आया, घर में हंगामा किया उसने, और बच्चों लड़की को बाल पकड़ के। कौन होती है लड़की जो भर्ती है? मेरी बहन है। क्या नाम? छोटी वाली सविता धनराज फरकुंडे, ये नाम है। और वो लड़की वो आया दारू पी के और लड़कियों को पकड़ा, बाल को पकड़ा और चीर को मारा उसने, पैर को और हाथ को बांध के जहर घुरा के उसको जहर से पिलाया। उसके बाद वो दवा खाने नहीं आया उस दिन से, उसका तो जेल है। कब भर्ती की दवाखाने में? दवाखाने में गुरुवार का दिन था, समय था 5:30। कितने दिन हो गए अभी? अभी आज का 4th दिन है। तो वो उसका खाने देखने नहीं आया? गाँव अभी भी देखने नहीं आया वो, जब इसे भी दहेज भी मांग कर रहा था, दहेज पूरे सारे मंगाए थे, मेरे जीजा ने भी बहुत सारा उसको पैसा दिया, हमने भी दिए, तो उसकी पूर्ति नहीं हुई। उसके कारण उसने दारू पी के टॉर्चर करता था, वो टॉर्चर से नहीं संभला, मैंने हमारे बन को टॉर्चर करता है क्योंकि उसको और पैसे मांग करता था, वो दहेज की मांग करता था, लेकिन पूरा किया। उसके बावजूद ड्यूटी का समय था, वो उन्होंने दारू पी के आके लड़की को बाल पकड़ के सिर पे मारा, हाथ और पैरें दोनों बांध के जहर में विष डाल के उसको पिला दिए।
ननद को सही और सही इंसान मिलना चाहिए। मेरे नंदोई ने इतने अत्याचार किए हैं, उसके एक बार हाथ तोड़े हैं, एक बार पाँव भी तोड़े, फिर भी हमने सुधारे उसको, माँ बाद में पेट्रोल भी डाले है, फिर भी हमने उसे माफ़ करे और उसकी मांग और डिमांड पूरी करते गए दहेज के लिए। जब भी हमको पैसा मांगा, जितना जमा हमने उतने दिए, और आज मेरी ननद इस कटार पर खड़ी है, तो मौत के घाट पे है, और मेरी ननद को सही इंसाफ मिलना चाहिए, और उसको कुछ होता है तो सारी जिम्मेदारी उसके पति की है, परिवार और उसके पति की है सारी जिम्मेदारी। काल दिवसभरांच्या घटनाक्रमानंतर संजय राऊत यांना रात्री 12:30 अटक करण्यात आली आहे। या विषयावर प्रतिक्रिया देताना आमदार परिणय फुके यांनी विकेबीला सांगितले की संजय राऊत यांचा अपराध सर्वांसमोर उघड आहे आणि ईडी आपल्या नियमाप्रमाणे काम करत आहे। त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीला सुद्धा धारेवर धरले। काल दिवसभरच्या संपूर्ण घटनाक्रमानंतर आता अशी स्थिती आली की रात्री 12:30 संजय राऊत यांना अटक केलेली आहे। आपल्यासोबत परिणय फुके आहेत। फुके सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये जी स्थिती आता उत्पन्न झालेली आहे, संजय राऊतांना अटक झालेली आहे आणि संपूर्ण वातावरण ढवळून निघालेलं आहे, काय म्हणा? नाही नाही, काही याच्यात वातावरण ढवळून निघालं नाही। महाराष्ट्राच्या जनतेला काही संजय राऊतांचा अटक झाला नाही झाला याच्याशी काही लेणं देणं नाही आहे। हा संजय राऊत आणि त्यांच्या काही चिलेचपाट्यांनी केलेला त्या कालचा दिवसभराचा काहीतरी गोंधळ आहे आणि ते जबरदस्ती न्यूज चॅनलने त्याला जास्त वाव द्यायचा नाही। ते एक आरोपी आहे, ईडीने आपल्या नियमाप्रमाणे कारवाई केलेली आहे आणि ईडीला यांनी सहकार्य केलं नाही, कारण पत्र ही जे ज्यांची अटक झाली आहे पत्राचारच्या घोटाळ्याच्या संदर्भात त्यांची अटक झाली आहे। पत्राचारचा जे विकासक आहे त्यांनी 638 जे तिथचे रहिवासी होते त्यांच्यावर मागील अनेक वर्षापासून अन्याय केला आहे, मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला आहे आणि त्या गैरव्यवहाराचे पैसे चेकद्वारे संजय राऊत आणि त्यांच्या मिसेसच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे, सगळ्यांना माहीत आहे। आणि याच्यात मग आता काहीतरी हे ड्रामा करणं, काहीतरी शोबाजी करणं, हे निश्चितच एकदा जो आरोपी असतो आणि ज्याने गुन्हा केला असता त्याला काही ना काही दुसऱ्या लोकांपुढे सहानुभूती मागण्याकरता किंवा प्रत्येक चोर हे म्हणतो की मी चोर नाही आहे, एक तरी चोर किंवा एकतरी आरोपी असा दाखवून द्या की जो म्हणतो की मी आरोपी आहे किंवा मी चोर आहे, तर ते तसं संजय राऊतांची केस आहे। एकंदरीत निश्चितपणे आरोपी असल्याकारणानंच त्यांना अटक करण्यात आली असं परिणय फुके सरांचं म्हणणं आहे। कॅमेरामन रोशनसह निलेश परकाडे, वीकेबी न्यूजसाठी। नागपुरात 30 जुलै शनिवारला कल्याणी फॅमिली हॉल येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला। या सत्कार कार्यक्रमात कृष्णा खोपडे उपस्थित होते। यावेळी अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते, तर विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र तसेच ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला। महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाच्या वाढदिवस आम्ही दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करूनच आम्ही करत होतो, परंतु या 2 वर्षांमध्ये या कोरोनाच्या संकट काळामध्ये हे कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो नाही आणि पुन्हा या वर्षी आम्ही फडणवीस साहेबाचा सत्कार आपल्या पूर्व नागपूर संपूर्ण नागपूर शहरामध्ये हा प्रोग्राम सुरू आहे आणि पूर्व नागपूरमध्ये लगभग 25-26 ठिकाणी गुणवंत विद्यार्थी जे मॅरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेतो। आज आपल्या या भागामध्ये सकाळपासून बूस्टर डोसचा बी कार्यक्रम विनोद बांगडे युवा आपल्या ओबीसी समाजाचे जे आपले अध्यक्ष पूर्व नागपूरचे आहे विनोद बांगडे यांनी या ठिकाणी सकाळी बूस्टर डोसचा कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये बी 150 वर्त नागरिकांनी भाग घेतला। देवेंद्र फडणवीस जी का बर्थडे तो था वो 22 तारीख को था, 22 जुलाई को, और हम लोगों ने एक प्रण लिया था कि भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा पूर्व नागपुर का अध्यक्ष के नाते कि जो देवेंद्र फडणवीस साहब जो अभी लाडले उपमुख्यमंत्री महाराष्ट्र के बने हैं, उन्होंने जो ओबीसी के हक की बात के लिए जो राजकीय आरक्षण जो खत्म हो गया था, वो राजकीय आरक्षण जैसे ही महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी प्लस शिंदे गुट की जो सरकार बनी है वो सरकार को मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। पहली बात, नागपूर मुंबई महामार्गावर अजनी बुद्रुक फाट्याजवळ मयूर हॉटेल आणि शिंदे बीड कॉलेजच्या जवळ आज 12-1 दरम्यान एसटी बस व ट्रकचा अपघात झालाय। औरंगाबाद विभागाची बस होती, यामध्ये चालक गंभीर जखमी झाला तर प्रवासी सुद्धा किरकोळ जखमी झाले आहेत। प्राप्त प्राथमिक माहितीनुसार या अपघातात साधारणतः 25-28 प्रवासी जखमी झाले आहेत। जखमींना तात्काळ मेकर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले असून सध्या गुन्हा दाखल करण्यात आलाय। पुढील तपास पोलीस करीत। नागपूर मुंबई महामार्गावर अजनी बुद्रुक फाट्याजवळ मयूर हॉटेल आणि शिंदे बीड कॉलेजच्या जवळ आज 12-1 दरम्यान एसटी बस व ट्रकचा अपघात झाला।
औरंगाबाद विभागाची बस होती। यामध्ये चालकाचे नाव प्रताप पंढरी मुंडे व वाहकाचे नाव संतोष विश्वनाथ आठवले, तर ट्रक क्रमांक MH21BH9797 या क्रमांकाचा ट्रक डोणगाववरून मेहकरकडे जात असताना बस आणि ट्रकचा समोरासमोर अपघात झाला। यामध्ये चालक गंभीर जखमी झालेत, तर प्रवासीसुद्धा किरकोळ जखमी झाले आहेत। प्राप्त प्राथमिक माहितीनुसार या अपघातात साधारणतः 25 ते 28 प्रवासी जखमी झाले। जखमींना तत्काळ मेहकर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले आहे। पुढील तपास डोणगाव पोलीस करीत आहेत। तर VKP मराठी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आज एवढंच। उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत। तोपर्यंत बघत रहा VKP न्यूज। नमस्कार।